आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरात जसा किरणोत्सव होतो त्याचप्रमाणे वेंगुर्लेची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात 7:15 वाजता किरणोत्सव झाला। वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिर अतिशय पुराण काळातील आहे। अतिशय सुबक असा वास्तुशास्त्राचा नमुना या मंदिरात पाहायला मिळतो। या मंदिरात वर्षातून 2 वेळा किरणोत्सव कार्यक्रम होतो। भक्तांनी आज हा किरणोत्सवाचा नेत्रदीपक आणि आत्मिक समाधान देणारा सोहळा अनुभवला। किरणोत्सव होताना शंखनाद आणि घंटानाद देखील केला जातो। त्यानंतर आरती आणि प्रसाद भाविकांना वाटला जातो। यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते। कोल्हापूरला महालक्ष्मीला जसा किरणोत्सव होतो तसाच इथे होतं आणि हा पाहण्यासाठी दूरदूरचे भाविक इकडे येत आहेत। हे कोल्हापूर वगैरे गोवा साईडचे भाविक इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत। तसेच हा पांडवकालीन मंदिर म्हटलं तर त्यावेळेचा स्थापत्याचा नमुना आहे। त्यामुळे ते त्या काळात ते बांधलेलं आणि त्यामुळे ते किरणोत्सव 3 दिवस देवीच्या मुकुटावर येतो। 7:15 वाजता हा सोहळा चालू होतो। जे दर्शन घ्यायला यावं इकडे तेव्हा सूर्यकिरण बघण्यासाठी 7:15 ते काहीतरी 10-15 मिनिटाचा अवधी असते। त्या तेवढ्याच तिथल्याच मिनिटामध्ये ते बघू शकतात। त्याच्यानंतर काही दिसत नाही, पण स्पेशली यावं असं माझी विनंती आहे। तुम्ही आज जे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला किती आत्मिक सुख मिळालं? मला मनापासून खूप बरं वाटलं आहे जेव्हा इथे मी आलो आहे। आणखीन वेळ अशी होती की आम्हाला उशीर पण झाला होता वाटेत, पण देवीची कृपा आहे। हे पण वेदर पण बरोबर नव्हतं। जेव्हा आम्ही इकडे आलो आहे, जेव्हा आतमध्ये प्रवेश केला तेव्हाच किरणोत्सव आला होता। तेव्हा आपण किरणोत्सव बघितला, आरती पण बघितली, प्रसाद पण घेतला। आणखी आज मी आता पुढच्या दुसऱ्या देवाच्या दर्शनाला जाणार आहेत, अणसुरे सातेरी देवीला आणि आमचा ग्रामदेव रामेश्वर।